my name is Samay and welcome to my channel. मला कॅपिटलायझर ऍक्शन माहिती आहे, त्याचा आपण एक्सपेरिमेंट करणार आहे आणि त्याचं मी सांगणार पण आहे. ते कसं होते? लेट्स गेट गो. त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार? 2 ग्लास, त्याच्यामध्ये सेम लेवलचा बॉटल, स्केच पेन आणि टिश्यू पेपर. हे आपण आता साइडनी याला रेनबो कलर देऊ स्केच पेननी. आधी रेड कलर देऊ, नंतर येलो द्यायचं, नंतर आपण देऊ ग्रीन, नंतर द्यायचं ब्लू, नंतर द्यायचं व्हायलेट, दुसऱ्या साइडनी पण तसंच द्यायचं सेम. हे बघा झालं. आता ह्याच्यामध्ये ठेवूया असं. हे बघा. तुम्हाला माहित आहे असं का झालं? हे झालं कॅपिलरी रिएक्शन मध्ये. कॅपिलरी रिएक्शन म्हणजे